चॅनलवर. तर आपण आज बनवणार आहेत साध्या सोप्या पद्धतीने टोमॅटोचे सूप. तर ते कसे बनवायचे हे तर तुम्हाला व्हिडिओमध्ये कळणारच आहे. तर व्हिडिओला खाली पुन्हा एंडपर्यंत बघा, तर तुमच्यानी एक पण स्टेप मिस नाही होणार. तर आजची रेसिपी आपण स्टार्ट करू. नमस्कार, मी भारती. आजची आपली रेसिपी आहे टोमॅटोचे सार, जे मी तिखट आणि मस्त झणझणीत बनवणार आहे. हे बघा, मी कढई गरम करायला ठेवलं आहे. त्याच्यात 2 चम्मच तेल टाकलेलं आहे. आपलं तेल गरम झालं की आपण याच्यात थोडी मोहरी टाकूया, थोडं जिरं, एक तेजपत्ता, 2-3 काळी मिरी आणि कढीपत्ता. हे व्यवस्थित मिक्स करा. आता आपण याच्यात आलं लसणाची पेस्ट टाकूया. मी ठेचून घेतलेलं आहे, मिक्सरमध्ये पिसलेलं नाही आहे. जाडसरच पाहिजे. व्यवस्थित फ्राय करा. आता आपण याच्यात बारीक चिरलेल्या 2 मिरच्या घालूया. हे व्यवस्थित फ्राय करूया. जर तुम्ही रोजचं भाज्या वरण खाऊन जर तुम्हाला कंटाळा आला असेल, तर तुम्ही अशी साधी सोपी पद्धत पण झणझणीत टमॅटोचं सार बनवून नक्की बघा. भाताबरोबर भरपूर छान लागते. हे बघा, हे तेलामध्ये व्यवस्थित फ्राय झालेलं आहे. आता आपण याच्यात थोडे मसाले ॲड करूया. काश्मीरी लाल तिखट 1 चम्मच घेऊया. मीठ चवीप्रमाणे, हळद. व्यवस्थित मिक्स करूया. आता आपण याच्यात टमॅटो घालूया. हे मी 5 टमॅटो घेतले आणि आपण जसे बटाटे बॉईल करतो तसे बॉईल करून घेतले आणि साल काढून मिक्सरला बारीक पिसून घेतले. व्यवस्थित मिक्स करा. ह्याला जास्त वेळ लागत नाही, 5-7 मिनिटात तयार होतं. याच्यात आपण थोडंसं पाणी ॲड करूया. आता ह्याला आपण 5-6 मिनिटं उकळेपर्यंत शिजवून घेऊया. हे बघा, आपला मस्त झणझणीत सार तयार आहे. कळ पण छान आलं आहे, ग्रेव्ही मस्त आलं आहे बघा. आता आपण याच्यात थोडीशी कोथिंबीर ॲड करूया आणि मिक्स करूया. आपलं सार तयार आहे. तर चला याला आपण आता सर्व करूया. तर बघा, आपले टोमॅटोचे सूप बनवून तयार आहे. तर आजची रेसिपी कशी वाटली कमेंटमध्ये कळवा. आवडली असेल तर लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं तर सबस्क्राईबसुद्धा करा. म्हणजेच आमची नवीन रेसिपी आली तर सगळ्यात पहिला तुम्हाला नोटिफिकेशन मिळेल. तर भेटू पुढच्या रेसिपीसोबत. तोपर्यंत टेक केअर अँड बाय.